नमस्कार, मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. आपण पाहतात अमरावती 24 तास. महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाणारे नजीकचे आसरादेवी संस्थान नवरात्रीमध्ये देवरी ते सावंगा या रस्त्यावर सर्वात जास्त प्रमाणात भाविक भक्त ये-जा करत असतात. तसेच असंख्य मोटारसायकल या रस्त्याने सावंगामध्ये देवीच्या दर्शनासाठी चालू असतात. परंतु देवरी ते सावंगा हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. त्या रस्त्याची अतिशय दैन अवस्था झाली आहे. रस्त्यावर गड्डा आहे की गड्ड्यात रस्ता आहे हेच समजेना. शाळेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या रस्त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि एवढंच नव्हे तर हा रस्ता शेतकऱ्यांच्या अनेक वावराशी जोडलेला आहे. देवरी ते सावंगा या रस्त्यावरील अतिशय दैन अवस्था झाली आहे. आता काही दिवसांनी शेतकऱ्यांचा माल निघणार आहे. सोयाबीन, कापूस, तूर निघत असून त्यांनी आपला माल कोणत्या पद्धतीने घरी न्यायचा हा प्रश्न निर्माण झाला आहे. परंतु लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार असो, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य असो, सामान्य जनतेचे प्रश्न कधी सोडवतील? त्यांना कोणता प्रश्न मोठा वाटत आहे आणि कोणता प्रश्न छोटा वाटत आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे. शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये जायचे कसे? डांबरी रस्ता की खडीकरण रस्ता हे प्रश्न न सोडता लोकप्रतिनिधी सामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी निष्क्रिय झाले आहे. सामान्य जनतेचे प्रश्न जर सोडविले गेले नाही तर भीमशक्ती युवा क्रीडा मंडळाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भावेश रामचंद्र खेळकर यांच्या वतीने करण्यात आला आहे.